महाराष्ट्र राज्यातील अमरावती जिल्ह्यात असलेल्या यावली शहीद या गावी 30 एप्रिल 1909 रोजी तुकडोजी महाराजांचा जन्म झाला. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तुकडोजी महाराजांविषयी काही रोचक माहिती. तुकडोजी महाराजांचे शिक्षण 3री पर्यंत झाले. 3री पर्यंत शिक्षण झाल्यावर त्यांनी शाळा सोडली. वरखेडला आजोळी असताना अकडूजी महाराजांना त्यांनी गुरु केले. पुढे कीर्तन भजनासाठी ते स्वतःच कविता रचू लागले. एके दिवशी गुरु महाराजांनी त्यांना तुकड्या म्हणून हाक मारली. तुकड्या म्हणे असं म्हणत जा असे सांगितले. तुकड्या म्हणे या वाक्याने संपणारे असंख्य अभंग त्यांनी लिहिले. यामुळे ते तुकडोजी महाराज म्हणून ओळखले जाऊ लागले. तुकडोजी महाराजांच्या कार्याचा काळ हा स्वातंत्र्य लढायचा होता. काळाची पावले ओळखून केवळ समाजाला प्रबोधन न करता आपले जीवन राष्ट्रकार्यात समर्पित केले. 1930 साली महाराजांनी व्यक्तिगत सत्याग्रह केला. भारत छोडो आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवला. ब्रिटिशांच्या अमानवीय मुस्कटदाबीचा त्यांनी जोरदार विरोध केला. त्यामुळे तुकडोजी महाराजांना अटक करून नागपूर व रायपूर येथील कारागृहात कैदी म्हणून ठेवण्यात आले होते. 1936 साली महात्मा गांधीजींच्या सहवासात राजेंद्र बापू, पंडित जवाहरलाल नेहरू, मौलाना आझाद आदी राष्ट्र नेत्यांशी त्यांचा परिचय झाला. भारत सेवक समाजात त्यांनी गुलजारीलाल नंदाजी बरोबर काम केले. तुकडोजी महाराजांची क्रियाशीलता आणि वैचारिकता एवढी प्रभावशाली होती की त्यावेळचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना राष्ट्रसंत या उपाधीने सन्मानित केले. व्यायामाचे महत्व सांगण्यासाठी आदेश रचना हा ग्रंथ त्यांनी लिहिला. आत्मसंयमांचा आणि देशभक्तीचा प्रचार करण्यासाठी त्यांनी अविश्रांत श्रम केले. विश्वधर्म व विश्वशांती परिषदेसाठी 1955 मध्ये तुकडोजी महाराज जपानला गेले. त्यांच्या भजनांचे अनेक पाश्चात्य व पौर्यात्य विद्वान अत्यंत मोहित झाले. सर्व धर्म पंथ जाती यांच्या पलीकडे असलेल्या ईश्वराचे स्वरूप ते आपल्या भजनातून प्रकट करत असत. तुकडोजी महाराज विश्व हिंदू परिषदेचे संस्थापक उपाध्यक्ष होते. स्वातंत्र्यानंतरही राष्ट्रहितासाठी त्यांनी अनेक स्तरावर कार्य केले. बंगाल येथील दुष्काळ, चीन युद्ध, पाकिस्तान युद्ध, कोयना भूकंपामुळे उडालेला हाहाकार या घटनांमध्ये प्रभावित ठिकाणी रचनात्मक मदत कार्यकरिता या सगळ्या मोहिमांवर महाराज स्वतः गेले. तुकडोजी महाराजांनी आचार्य विनोबा भावे यांच्या भूदान आंदोलनासाठी सहभाग घेतला होता. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी आपल्या प्रभावी खंजिरी भजनांच्या माध्यमातून त्यांना अभिप्रेत असलेल्या विचारसरणीचा प्रचार करून आध्यात्मिक, सामाजिक, राष्ट्रीय प्रबोधन केले. गावाचा विकास कसा साधावा हे लोकांना समजावून देण्यासाठी त्यांनी रामगीता ग्रंथ लिहिला. गाव हेच देऊळ आहे आणि त्या देवळातील देव म्हणजे गावातील लोक असे सांगून त्यांनी जनसेवेचे तत्व लोकांच्या मनात रुजविण्याचा प्रयत्न केला. आपल्या भजनांद्वारे त्यांनी राष्ट्रीय एकात्मतेचा संदेशही लोकांपर्यंत पोहोचविला. त्यांची या कार्याची स्मृती म्हणून 21व्या शतकाच्या आरंभापासूनच महाराष्ट्र सरकार तुकडोजी महाराज ग्राम सुधार अभियान राज्यात राबवित आहे. तुकडोजी महाराजांनी 11 ऑक्टोबर 1968 रोजी आपल्या नश्वर देहाचा त्याग केला. संत तुकडोजी महाराजांची जयंती दरवर्षी 30 एप्रिल रोजी राष्ट्र साजरी करते. समाजात परिवर्तन घडवून आणण्यासाठी भक्ती आणि कृतीची सांगड घालणारे या मातेच्या सुपुत्राला आपण सर्वजण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून अशाच नवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.